पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज जम्मू आणि काश्मीरच्या राजकीय नेत्यांसोबत सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे। जम्मू काश्मीरचा विकास तसंच तिथे शांतता आणि स्थैर्य नांदण्याच्या दृष्टीने पुढील दिशा ठरवण्यासाठी ही बैठक महत्त्वाची आहे। या बैठकीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तसंच फारूक अब्दुल्ला, महबूबा मुफ्ती तसंच काँग्रेसचे नेते गुलाम नबी आझाद सहभागी होणार आहेत। जम्मू आणि काश्मीरमधून कलम 370 हटवल्यानंतर केंद्र सरकारने प्रथमच तिथल्या नेत्यांची बैठक बोलावली आहे।